पणसाच्या मुळी करता पणसा घर इदी सोय घाले गोड हे वाटून घेता मागीर रुलांक बरशिता बंबय रुलांक पणसा घर मीठ सोय घालून वाटिता सोय मस्त घालून करपता ते देखून इदी सोय घाल का रुच येता आता मिक्सीर वाटून हाडटा उदक घालून ना अशी वाटू काय पळा अशी पणसा ಸ್ವಲ್ಪ कुडको अन्न मेलची तशी वाटू का आता हांगा गोड घालता वापस वाटून हाडटा पळा अशी वाटून हाडल्या आता आयदनां काडटा ಒಂದು ಕಾಲು ಗ್ಲಾಸ್ रुलांक घालना सवाय ग्लास बरसून घेता धा मिनट दवरता रुलांची काही तिंबूक मागीर तेलां भितर घालून मुली तळटा रौंड रौंड करून सोडका भाजून झालं काढते मुळी झाला रेडी झाला बारी लायक जाता तुम्ही करायची गरड्यांक घालून 3-4 दिसाक वायट जाय Like, share and subscribe our channel. Thank you.